सन 2007 में जब हम जवाहर और मोखाड़ा तालुका में काम कर रहे थे, तब हमने ये देखा कि काफी बुजुर्ग, विशेषतः महिलाएं भूखमरी से मर रहे थे और उनकी मृत्यु नैसर्गिक मृत्यु के तौर पे दर्ज हो रही थी। हमने ये भी देखा कि काफी गरीब आदिवासी पेंशन से वंचित हैं और जिनको पेंशन मिल रहा है वो वही सत्तेदारी वर्ग के लोग हैं। इसलिए हमने एक बहुत बड़ा अभियान चलाया और करीबन 3000 पेंशन की अर्जी दर्ज किए। काफी लोगों को पेंशन मिलने भी लगी, लेकिन साल 2 साल बाद इनके पेंशन बंद हुए और जब हमने तपासा तो हमें ये कहा गया कि इनकी लाइफ सर्टिफिकेट न मिलने की वजह से इनके पेंशन बंद हुए हैं और अगर उनको पेंशन चाहिए तो उन्हें नए सिरे से अर्जी करनी पड़ेगी। बुजुर्ग लोगों को इतने सारे दस्तावेज करके, इतना खर्चा करके फिर से अर्जी करना बहुत मुश्किल है, इसलिए काफी लोग निराशा में जी रहे हैं। दानू तालुका में करीबन 1200 अर्जी दाखिल किए गए थे, लेकिन साल 2 साल तक उस पर कोई कार्रवाई नहीं हुई। काफी आंदोलन करने के बाद तहसीलदार ने ये कबूल किया कि ये अर्जी खो गई है, गायब है, और उन्होंने ये आश्वासन दिया कि वो जगह जगह कैंप्स लगाएंगे जहां ये बुजुर्ग लोग फिर से आके अपनी अर्जी कर सकते हैं। और हजारों लोगों ने अर्जी की भी, लेकिन आधे से कम लोगों के पेंशन मंजूर हुए हैं, बाकी सब वंचित है। जिन लोगों ने आज आपके सामने दानू तालुका से बयान दिया है वो उन वंचित लोगों में से है। राधा नथू काकड, मी वाडीचा ते लोकांचे, मला घर नाही, दार नाही, कुठं काम नाही, धंदा नाही, माझ्या वाडीत काम करून खाते, माझा कोणाचा आधार नाही, माझं कार्ड नाही, काय नाही, मी एकली, माझी पोरी पोसते, मला लहान आहे ती, म्हणजे कोण मला बघत नाही, माझा कोणाचा आधार नाही। बारीक तावशी तू काय काम करत होती? बारीक तावशी हेच काम करत होती मी। काय? वाडीच्या घराचा काम तेच करत होते, घर काम, वाडीच्या घराचा लोकांची भांडी घासून पोट भरत होते। आता पण तू काम करते काय? आता मला होत नाही, पण थोडा थोडा जाते, काय थोडा थोडा मिळते ते करून येते 2-5 रुपयाचा। तुझा जन्म कोटचा? जन्म इकडेच। इकडे म्हणजे कुठे? डहाणू। डहाणूच। लग्न पण डहाणू? लग्न पण डहाणूच, माझा जन्म पण डहाणू, पोराचे पण डहाणूच, सगळ्यांचं डहाणूच। माझी वय किती मला काही माहित नाही, माझी पोरा झाली ते माहित आहे। माझी मध्ये असा अंदाज नाही 60 ते 80 वर्षाची तर असेल, पण मी पेन्शन साठी अर्ज साठी मी जाते तर मला कोणी कागदपत्र नाही, म्हणजे मला कोणी कागदपत्र मागताय तर मी कुठून आणायची? लहानपासून मी घर काम करून खाल्लेला, काय माझ्यावर कागदपत्र नाही, आधार कार्ड नाही, काय नाही, मी काय घेऊन जाऊ? मला कोणी हे नाही देत। तू आधार कार्ड काढायला जादेल काय? आधार कार्ड काढायला जादेल, पण माझा आधार कार्ड काढला नाही, माझी पोरीचा काढला, माझा नाही काढला। मला सांगते तू म्हातारी झाला तर तुझा आधार कार्ड निघत नाही। बाई तुझं नाव काय? तुलसी। पूर्ण नाव सांग ना, नवराचं नाव? तुलसी नवसे आवधे। आणि कोठेची तू? मी जामशेदची। तर तू पेन्शनचा फॉर्म भरला होता काय? हो, भरेल होता। कधी भरेल? झालं 5 वर्ष। कोडेकदा भरेल? 2दा। कोणा पाय भरेल? ये लक्ष्मण। हा, संघटना मार्फत भरेल? हा, सांग ना, संघटना मार्फत? संघटना। तर तिने भरलं, ते बातल गेलं, मग आंधून भरलं, ते पण बातलच गेलं, त्यावर आंधून ती मग कोंबान आम्हाला काय केला, झाला खाता खोलायचा राहिला, खाता कोठाचा खोलं ना, ते दिलेलं गेलं, कागदा का नाही, कागदा गेली दिलेले तर आंधून आलीच नाही। तर तुला अजून पेन्शन मिळलं नाही? हा, नाही मिळत। असा ना, तू पहिला पैसे काय धंदा काय करते? काम धंदा? शेतीचा केला काम, मोठी वाढली, लगीन केला,
मग लगीन करून नेला नवऱ्याच्या घरी मग इथं काम केला इटभट्टीवर जात होते इटभट्टीवर काय काम करायचे इटभट्टीवर मापात वहली इटात लावल्या तुझ्या काय ना कोळीक मजुरी सोडवायचं कोळीक मजुरी काय हजारी कोळक 10 रुपये हजारी मग वाढवलं 12 रुपये असा काम केलं ना पाथेला कोळक देत होतं आणा नाही तर पैसा तर तुझी बचत तर नाही होई ना कुठं ती बचल डोक्यावर बाकी होती बाकीचा पोजा एवढा मोठा तर बाकी वालून वालून आता वाडगी झाली वाढीन झाली आता मला काय काम करता येईल मला असं काम नाही करू आता मला कोण खाना द्यायचा मला कोण नाही खाना द्यायचा ना सुनस बरी त्या निखुस तसा निखुस बरा त्या सुनस तशी उठ उठ न बसत बस सुनसीचे काय फायदा विकत आणून थालीभर रुपये दिन न विकत आणून न माझा एखादा तसा परच्या पाठी हे भीत नेलं ते भीत नेलं डोलं नीट पाहिजे दिसत नाही दिला तर खाय ना नाही दिला तर नाही खाय पापट वाढून राहायचा काय नाव हा कोट्टा गोरवाडी असा ना तुझी वय कोडी खवे 70 वर्ष हवी ना तुला पेन्शन मिळते काय नाही ते फॉर्म भरेल भरेल ते कोडेकदा दादा बोलले पण नाही मिळले किती मोर्चे काढले मोर्चेत आला होता तू डहाणूत हो कोडेकदा दाई घेल हा राहुराई घेल हा पण तरी तुझं पेन्शन नाही झाला नाही बाबा तू फॉर्म भरेल पेन्शनच्या तर अख्खं कागदपत्र गोलावेल आहे हो काय काय कागदपत्र दाखव बर आहे करेल आहे आधार कार्ड आहे आहे दाखव बर आधार कार्ड पण आहे आहे ना बँकेत खाता आहे काय आहे ते दाखव चोपडी ये. बँकेत पण पैसा नाहीये नाही मन पण आधार कार्ड पण आहे बँकेचा पण खाता आहे अख्खं कागदपत्र तू काढेल अख्खा कागदपत्र काढायला कोणा खर्च केला हिरा तो काय ते सब होय तिथं यायला जाते आग्रावर पण जाते ती पण मी काढून आणि राहे अख्खा ना सर्व कागदपत्र काढायला तुला कोण पैसे द्यायचा कोण देईल मला मग असंच बाकी बाकी करून जायला लागते मग बाकी कशी भरस तो कसं मजुरीचा असा लंगडा माणूस तर मजुरी तर करव नाही तर ते तसंच मग आपण मागून लिखीस देखा जाते मोठी लिखीस आहे ती दे तेवढे मला जा बा तसं जा अशी सांगते जाईल माझा तो दिल्लीला पण जाणार होता ना ते जाणार होता तर असा हं? गावकरी तुला पाठवायचे होते ना दिल्लीला गावकडे पाठवा ते काही तुला नावाला असं सांगत तर मग जाईन तो मग तू जाऊ जुवानताव काय धंदा करत होता ते फार धंदा केला परिसाचा काम केला जंगलाचा केला तोड काम केला असं फार काम केलं नाही विटभट्टीत जात होता काय भेटत नाही कोळशीचा आम्ही धंदा केला कोलसेच्या भट्टीत असा बिजा बिया शेतीचा असं तसं कामावर जाय मी एकटा तो काय करू कुठे कामावर जायचा हे याचे कोणी वाहत तिथे मजुरी करून खायचो असा. आता माझे ते 2 पोरी होत्या त्या हो गेल्या हा. म्हणजे नवऱ्याच्या घरात आता माझा एकटाच मला तर रांधून पण द्या नाही कोणी काय नाही म्हातारची टाकली कधी टाकली म्हातारी झाली 5 एक वर्ष तिला पण पेन्शन नाही मिळत होता नाही ना केला पण तुझा पाय लंगडा कसा झाला बुडावर पडला कशा वर्षी बुडावरशी लाकडा आणा गेला ते बुडावरशी पडला बुडावर्षी पडला हं. कधीची गोट झाले 5 एक वर्ष असा म्हणजे रांधायला लाकडा आणायला गेला होता हं.
तर आता तुला पाणी बिनी कोण आणून देत? कोण आणत? मी एकटाच जाईन आणि राखणं खाय रांधून. एखादी रांधत रांधत एखादी रांधत पुन्हा कोठं एकटा तो काय करते? लिखे शाळेत ते बाहेर गेले. एवढा काम करून ना हाल- जगायला हालत. चालत झाली. लेखीस कोणत्या गावात आहे? हा गावातच कसं आपण त्या नवऱ्याची ताबीत ते मला केला ते ठीक करू. तू नाही जास्त त्यांच्याकडे? जाय एखादा मग फार भूक लागली तर जायला लागेल. त्या एकदी देते पण दोन नाही देत ना. तुझी शेती आहे? देते नाही पुलाट आहे. कोण करत ते? तर मग काय करेन जरा मुगा जरा जरा कोण आपण चिखल करून मांडून आवडतो. एकटाच मग आवड जरा. तू जावस ना, तूच कापणी करस ना. तर मम्मीच करेन तर कोण करेन. लेखीच नाही काम करायला येत शेतात? तर तू मेल्यावर पलाट कुणाला देशील? कोण आता कोणाला देईन? मला लिखायचं आहे ते कोण घेईल ते आता मला काय माहीत. मी तर मरून जाईन. हे हालत झाली की नाव सांग. शेवंती सेवांगड, गाव सांग. गोरवाडी. तुझी वय किती? 70 वर्षां. कशी तू मोजस 70 वर्षा? तू काय कामधंदा करायची पूर्वी? काय तर मला लहान होती तर शेतीचं काम केलं मी. ना मग मोठी झाली मग तो भट्टीवर माझा नवरा घेऊन जायची कोळसं पाडाया. भट्टी करा ती जंगलाला घेऊन जाईल ना. मग वेठीचं काम तर मी करेल हे पण जंगलात जाऊन. ना पहिलं जुने काळात मजुरी किती होती? किती रेहल काय दिगत आहे तर पहिलं 12 8 दिजत ते काय मजुरी किती दिजत. तर तू पेन्शनचा फॉर्म भरला होता काय? भरेल. तर काय झाला? किती दिवस झाले त्याला? किती दिवस 2-3दा भरून दिलं ते आम्ही फॉर्म तर भरून दिलं पण ते देत नाही. ते कोठे कोणा पाय तू फॉर्म भरेल? ना ते हे पाय लक्ष्मण त्यांना पाय भरेल ना. येले तर लाटे पाय भरवेल ना. था ते कोंबाला दिधेल असा 3 टाइम भरेल ते आम्ही. तरी तुला नाही मिळला? नाही मिळलं एकदा. तर आता तुला पेन्शन नाही तर तू कशी करून जगस? काय आता काम करवल ते काय करीन. हा करव नाही ते तर धंदा आता मला करव नाही. हा करत होती ताव हिंडली बरे शोध तर करेल काम मी. असा इकडे कोण जाणार. ओळखी पोरा घेईन मी ते पनवेलला तिकडे कामाला नाही. असा लहान लहान पोरा घेईन. पनवेलला काय काम? बरेश्वर असं पिंढा कुटायला. हा ना किती मजुरी देत? किती डिझेल 12 पण नाही चावतं डिझेल. ते डिझेल खर्ची कोणी डिझेल 25 रुपये खर्ची डिझेल. काय भागवायचा तशी खर्ची डिझेल 25 रुपये खर्ची. आठवडाभर काय आणायचा ना खायचं ना. वाकी घेऊन यायचा तर तसे असून अंगावर पैसे. म्हणजे अख्खा जीवन बाकीच भरून काढला काय? ना काय तसं पिंढा कुठून ना जगू. असा अशी पिंढा कुठून ना. लहानशी पोरा अडीचशी तावशी मी चालत पण नाही. पोरा तावशी घेईन ना तिकडे जाईन धंद्याला करा. असा ना. आता पेन्शन पण नाही. आता काय मिळलं नाही. ना पेन्शन मिळला तर तू काय करशील? काय करशील ती मिळत नाही ते. हा धंदा करे बारीक ती तावशी थोटी नाही. तावशी मला नवऱ्याची घरी निघे तावशी इंडो रखरे तशी ओटे तुम्ही पोरा निंदा फाट्या निंद गेला आहे. असा लाकडा डोकेर न ओटे तशी पोर घेऊन जा इकडे लाकडा घेणी तिथना. असा असं आम्ही हाल करेल. कान तुम्ही जंगलात कान 2 टाइम दिशाला करून खाय. आण ना कान आण ना खाण
असं. ओली करून ना खाई. आता आता कांद पण नाही ना जंगलात. आता जंगलात कोण खाय नाही कांद ना काही नाही. पण असा असा पाला आणून ना तो भरून रांधायचा ना खायचा. तो खान राहील आम्ही. हा फार भूक काढली ना, फार काम केला फार काम केला ना, फार भूक पण काढली ना. फार काढली ना काय. ना आता काहीच नाही. भूक राहायचा. असा पाला आणायचा ना तो रांधून ना खान राहायचा. जंगलात वेल आणून आम्ही खाना त्याशी काही नाही. नुसतं रांधून ना नुसतं खाई. याचे लोंढीचं केह्याचं वेल आणून ना खाई. काही त्याची तर खाया आहे नाही. कणसरीत आहे नाही. तो पाला खाणार गेला.